वेंगुर्ला नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर आज नगरसेवक पदाची जी आरक्षण आहेत, प्रभागीय आरक्षण ती जाहीर झालेली आहेत। वेंगुर्ला नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण हे आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि त्यामुळे हे आरक्षण जाहीर झाल्यामुळे अनेक इच्छुक चेहरे आता आपल्या नजरेसमोर आलेले आहेत। अनेक इच्छुकांची या ठिकाणी आपली मतं सुद्धा त्यांनी व्यक्त केलेली आहेत। त्याचप्रमाणे जर विचार केला प्रभागीय आरक्षणाचा तर प्रभागीय आरक्षण आज जाहीर झालेला आहे। प्रभाग क्रमांक 1 जो आपल्या तांबरेश्वर मंदिरापासून जो मठ ग्रामपंचायत हद्दीपर्यंत जो हा हद्दीपासून त्याचप्रमाणे बॅरिस्टर खर्डेकर रस्त्यापर्यंत कोणी भटवाडी तिठ्यापासून बॅरिस्टर खर्डेकर रस्त्याच्या उत्तर बाजूने गाडी अड्ड्यात तिथ्यापर्यंत हा प्रभाग येतो आणि या प्रभागात नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण हे आरक्षण जाहीर झालेलं आहे। त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 2 चा जर विचार करता जी या ठिकाणी खर्डेकर च्या रस्त्यापासून त्याचप्रमाणे कोणी भटवाडी रस्त्याने मठ ग्रामपंचायत हद्दीपर्यंत त्याचप्रमाणे नगर परिषदेची जी स्वागत कमान आहे त्या तिथून दक्षिण भाग मठ ग्रामपंचायत हद्दीपासून तो नेवाळकर पाणंद असेल किंवा नातूवाडी ओवळापर्यंत असा जो भाग येतो तो प्रभाग क्रमांक 2 मध्ये येतो आणि या प्रभाग क्रमांक 2 मध्ये सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण हे आरक्षण पडलेलं आहे। यात आपल्याला खुल्या गटात महिला पाहायला मिळणार आहे। त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक जर 3 चा विचार केला तर मठ ग्रामपंचायत हद्दीपासून ते वडखोल पर्यंत त्याचप्रमाणे तुळस ग्रामपंचायत हद्दीची पश्चिम बाजू तुळस ग्रामपंचायत हद्दीपासून वडखोल रस्त्याच्या उत्तर बाजूने डॉन्टस कॉलनी सुद्धा या ठिकाणी येते। डॉन्टस कॉलनी पासून हा जो प्रभाग आहे तो या प्रभागात आरक्षण पडलेलं आहे। नागरिकांचा मागास प्रवर्ग त्याचप्रमाणे सर्वसाधारण महिला हे आरक्षण या ठिकाणी पडलेलं आहे। त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 4 चा विचार केला तर सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण हे आरक्षण प्रभाग क्रमांक 4 मध्ये आहे। प्रभाग क्रमांक 4 हा साधारणपणे सातेरी मंदिर कडे जो जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याच्या दक्षिण बाजूने त्याचप्रमाणे अग्निशमन केंद्र वेंगुर्ला नगर परिषदेचा आहे त्या तिथून कॅम्प भटवाडी रस्त्याच्या पूर्व बाजूने किनळणेवाडी त्यात येते। त्याचप्रमाणे तसेच डॉन्टस कॉलनी ची जी पायवाटेपासून कॅम्प रस्त्याच्या पश्चिम बाजूने हा संपूर्णपणे जो प्रभाग आहे तो येतोय। त्याचप्रमाणे बॅरिस्टर नाथपै जे झालेला आहे बॅरिस्टर नाथपै समुदाय केंद्र त्याचप्रमाणे श्रीदेवी सातेरी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यापर्यंत हा संपूर्ण प्रभाग येतो आणि या प्रभागामध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे। प्रभाग क्रमांक 5 चा जर विचार करता तर टी.डी. मयेकर गल्ली पासून बॅरिस्टर खर्डेकर रस्त्याच्या पश्चिम बाजूने महालक्ष्मी कॉम्प्लेक्स समोरील वाहीपर्यंत त्याचप्रमाणे जर विचार केला रामेश्वर मंदिर पासून गावडेश्वर गल्लीच्या उत्तर बाजूने हा संपूर्णपणे भाग येतो। पुन्हा टी.डी. मयेकर गल्लीचा पूर्व जो भाग आहे तो सुद्धा या ठिकाणी येतो आणि यात सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण हे आरक्षण यात पडलेलं आहे। त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 6 चा जर विचार केला तर जे नांदोसकर जे घर आहे त्यांच्या घरापासून दाबोली डोंगराच्या बाजूने दक्षिण बाजूने हा दाबोली डोंगराच्या बाजूने त्याचप्रमाणे दाबोली डोंगराकडून गाडी अड्डा रस्त्याच्या पश्चिम बाजूने हा भाग येतो। त्याचप्रमाणे बॅरिस्टर खर्डेकर महाविद्यालयाचे जो बंदर रोड आहे बंदराकडे जाणारा रोड आहे हा भाग त्याच्यात येतोय आणि यात सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे। त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 7 चा जर विचार करता तर लाईट हाऊस वेंगुर्ल्याचं जे आहे त्या लाईट हाऊस रस्त्याने दाबोली डोंगराच्या दक्षिण बाजूने रेडी रेवस रस्त्यापर्यंत त्याचप्रमाणे त्या ठिकाणचे ब्राह्मण देवस्थान आहे त्या बाजूने तसेच पश्चिम मधलावाडा खाजण पर्यंत मांडवी खाडीच्या उत्तर बाजूने अरबी समुद्रापर्यंत हा भाग येतो। म्हणजे साधारणतः जर म्हटलं तर दाबोसवाड्याचा सुद्धा भाग याच्यात येतो। प्रभाग क्रमांक 7 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला
व सर्वसाधारण आरक्षण हे प्रभाग क्रमांक 7 मध्ये या ठिकाणी पडलेलं आहे. प्रभाग क्रमांक 8 चा विचार करता तर खर्डेकर बॅरिस्टर जो रोड आहे त्याच्या बाजूने जाफर गोलंदाज यांच्या इमारती पर्यंत, तसेच टी.डी. मयेकर गल्लीच्या पश्चिम बाजूने पिराचा दर्गा, गावडेश्वर गल्ली, त्याचप्रमाणे नगर वाचनालयाची बाजूने असा हा भाग येतो. उपजिल्हा रुग्णालय जो भाग आहे तो सुद्धा याच्यात येतो. तर यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग, महिला व सर्वसाधारण महिला हे आरक्षण पडलेलं आहे. त्याचप्रमाणे जर प्रभाग क्रमांक 9 चा विचार केला तर जो वेंगुर्ला तुळस जो रोड आहे सावंतवाडीला जाताना, त्या रोडवरती परबवाडा ग्रामपंचायतीची जो भाग आहे ग्रामपंचायतीला लागून तो भाग याच्यात येतो. त्याचप्रमाणे परबवाडा ग्रामपंचायतीची उत्तर बाजू मानसी नदीच्या पूर्व बाजूने सातवेश्वर मंदिरापासूनचा हा जो भाग हा प्रभाग क्रमांक 9 मध्ये येतो आणि यामध्ये अनुसूचित जाती व सर्वसाधारण महिला हे आरक्षण या ठिकाणी पडलेलं आहे. प्रभाग क्रमांक 10 चा जर विचार केला तर कॅम्प वडखोल रस्त्याची दक्षिण बाजू तुळस ग्रामपंचायत हद्दीपासून वेंगुर्ला तुळस सावंतवाडी रस्त्याची उत्तर बाजू व पश्चिम भाग कॅम्प कॉर्नर ते अग्निशामक केंद्रापर्यंतचा जो काही उर्वरित भाग आहे तो याच्यात येतो आणि याच्यात नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण महिला असं आरक्षण यात पडलेलं आहे. दरम्यान हे आरक्षणच्या वेळी या ठिकाणी जे इच्छुक उमेदवार होते किंवा प्रत्येक पक्षाचे जे पदाधिकारी होते ते या आरक्षण सोडतीच्या वेळी उपस्थित होते. बऱ्याच जणांच्या मनाप्रमाणे आरक्षण या पडलेली आहेत, तर काही जणांच्या मनाविरुद्ध म्हणजे त्या ठिकाणी चिठ्ठीद्वारे ही आरक्षण काढण्यात आलेली होती आणि याच्यात काही जणांचे पत्ते सुद्धा कट झालेले आहेत जे इच्छुक होते. मात्र या ठिकाणी जर संपूर्णपणे जर विचार केला तर नगराध्यक्ष पदाचं सर्वसाधारण आरक्षण पडल्यानंतर, आज हे आरक्षण जाहीर झाल्यानंतर खऱ्या अर्थाने आता जे इच्छुक आहेत ते तयारीला लागलेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अनेक गाठीभेटी होणार आहेत, पक्षांच्या बैठकी होणार आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी भाजप शिवसेना युती होणार की नाही, की स्वतंत्र लढलं जाणार हे सुद्धा आगामी काळात आपल्याला स्पष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडी सुद्धा आहे, उबाटा शिवसेना, त्याचप्रमाणे काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट यांच्याकडून कोणती भूमिका घेतली जाणार, महायुती होणार की यात आपापले उमेदवार या ठिकाणी महाविकास आघाडी होणार की वेगवेगळे उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आपल्याला पाहायला मिळणार, हेही उत्सुकतेचं ठरणार आहे पाहणं. मात्र जर एकंदरीत विचार केला तर शिवसेना आणि भाजप यांची ताकद ही वेंगुर्ले शहरात आहेच, त्याच्याच तोडीस तोड महाविकास आघाडीची सुद्धा ताकद आपल्याला पाहायला मिळते. भाजपकडून माजी नगराध्यक्ष दिलीप गिरब असतील, त्याचप्रमाणे आपले माजी जे तालुकाध्यक्ष होते सुहास गौंडरकर असतील, त्याचप्रमाणे महिला सुद्धा यात बऱ्याचशा इच्छुक आहेत. माजी उपनगराध्यक्ष शीतल आंगचेकर असतील, ऍडव्होकेट सुषमा प्रभू खानोलकर असतील, अशी नावं भाजपकडून पुढे येत आहेत. त्याचप्रमाणे शिवसेनेचा जर विचार केला तर शिवसेनेकडून सचिन वालावलकर असतील, यांचं सुद्धा नाव चर्चेत होतं. मात्र त्यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे त्यात त्यांनी आपण कोणती निवडणूक लढवणार नाही, शिवसेना पक्षाचं काम करणार अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे त्यांच्या कुठेतरी या ठिकाणी निवडणूक लढवण्याच्या चर्चेला पूर्णविराम लागलेला आहे. मात्र शिवसेनेकडून सुद्धा या ठिकाणी उमेश येरम असतील किंवा नवीनच काही चेहरे समोर आलेले आपल्याला पाहायला मिळणार आहे. नागेश गावडे सुद्धा इच्छुक असतील या संपूर्ण प्रक्रियेमध्ये, जे माजी नगरसेवक होते आणि त्यांचा सुद्धा त्यांच्या भागामध्ये जास्तीत जास्त प्रभाव आहे. त्याचप्रमाणे जर महाविकास आघाडीचा विचार केला तर ठाकरे शिवसेनेकडून संदेश निकम यांचं नाव चर्चेत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे उबाटा शिवसेनेचे जे शहर प्रमुख आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी अजित राऊत त्यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे. त्याचप्रमाणे तुषार सापळे सुद्धा उबाटा शिवसेनेकडून हे सुद्धा नाव चर्चेत आहे. जर काँग्रेसचा विचार केला तर विलास गावडेंना सुद्धा आता या ठिकाणी खुलं आरक्षण पडल्यामुळे विलास गावडे सुद्धा या ठिकाणी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उतरतील का हे सुद्धा पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसकडून विधाता सावंत सुद्धा आहेत, जे माजी नगरसेवक आहेत.
प्रकाश डिचोलकर आहेत, अशी नावं सुद्धा या ठिकाणी चर्चेत आहेत. त्याचप्रमाणे जर राष्ट्रवादी शरद पवार गटाचा विचार केला तर नम्रता कुबल या माजी नगराध्यक्ष होत्या, त्यांचं सुद्धा नाव या ठिकाणी चर्चेत आहे. त्याचप्रमाणे अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून सुद्धा ज्या महिला जिल्हा प्रमुख आहेत प्रज्ञा परब यांचं सुद्धा नाव या ठिकाणी चर्चेमध्ये आहे. म्हणजे एकंदरीत संपूर्णपणे जर विचार केला तर या संपूर्ण आरक्षण पडल्यानंतर आता मात्र प्रत्येक पक्षाकडून या ठिकाणी चाचपणी उमेदवारांची घेण्यात येणार आहे. आगामी उमेदवारांकडूनही या ठिकाणी आपलं शक्ती प्रदर्शन हे वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. मात्र आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि आता खऱ्या अर्थाने वेंगुर्ला नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहे. कोकणसात लाईव्ह साठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल.